आपल्याकडे एक स्पेशल गेस्ट आलेले आहे. ही इज अ कमर्शियली सक्सेसफुल अँड अ क्रिटिकली अक्लेम्ड डिरेक्टर आणि मराठी सिनेमात ही जी नवीन लाट आली आहे त्याच्यासाठी त्यांचा एक सिंहाचा वाटा आहे. सो लेट्स वेलकम बंधू आणि भगिनींनो महेश मांजरेकर. हाय हाय हाय. हाय, थँक्यू सो मच फॉर कमिंग ऑन फ्रायडेचा फटका सर. माय प्लेजर. मराठी सिनेमात ही जी नवीन लाट आली आहे त्याच्यासाठी तुमचा एक खूप मोठा शेअर आहे बिकॉज यू प्रोड्यूस्ड अँड ॲक्टेड इन अ फिल्म कॉल्ड मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. अँड ही फिल्म पाहिल्यावर लोक जस्ट सॅट अप अँड सेड ओके आपल्याला मराठी सिनेमाला सिरियसली घ्यायला पाहिजे. मराठी सिनेमा इज नॉट अबाउट मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. मराठी सिनेमाला खूप एक सुपर्ब पास्ट होता जो आम्हीच थोडासा ॲडल्टरेट केला होता. समवेअर वी नीडेड टू गेट द ऑडियन्स बॅक. आणि मला वाटतं तो ऑडियन्स गेला होता कारण क्वालिटी ऑफ द सिनेमा वॉज व्हेरी व्हेरी बॅड. मला वाटतं खूप चांगले डिरेक्टर्स आलेले आहेत जे टुडे आर रिस्पॉन्सिबल फॉर ब्रिंगिंग मराठी सिनेमा टू वेअर इट इज. म्हणजे सतीश राजवाडे, उमेश आणि गिरीश कुलकर्णी आहेत, सुजय डहाके आहे, सुमित्रा भावे आहे. दे ऑल हॅव कॉन्ट्रीब्युटेड टू वॉट मराठी सिनेमा इज टुडे. समवेअर मीन विथ काय म्हणतात त्याला आपण वेन यू एक्सपेक्ट द ऑडियन्स टू कम टू द थिएटर वेन अ फ्यू फिल्म्स रिअली डू वेल. त्याच्याबरोबर एक गाळ पण येतो तसंही झालं आहे आता. म्हणजे समवेअर आय फील की तो एक पिक्चर चालल्यानंतर एक असे 50 प्रोड्युसर्स काम ना सगळं तो कुठेतरी इज हार्मिंग द सिनेमा. आणि मला वाटतं अगेन कंटेंट शूड रूल. परत असं नको जायला आहे ना व्हॉट वी डिड अ फ्यू इयर्स बॅक ते आपण पुन्हा करायला नको. आणि ते आता झालं आहे. म्हणजे गेले काही मला वाटतं मी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पिक्चर बघितले तर देवर ॲटलीस्ट 2 to 3 मराठी फिल्म्स रिलीजिंग एव्हरी वीक. आणि नोबडी न्यू वॉट हॅपन विदाउट अ ट्रेस दे सँक. समवेअर मग काय होतं तो ऑडियन्स जो आला आहे ना तो परत आपण त्यांना पाठवायला नको. सडनली आउट ऑफ द ब्लू पीपल नाव आर व्हेरी एक्सायटेड कारण काय गव्हर्नमेंटने काहीतरी सबसिडी वाढवली विच आय डोंट नो वाय. म्हणजे मला सबसिडीज हे पटत नाही. इफ यू आर डुईंग समथिंग विच इज काय म्हणतात पाथ ब्रेकिंग तर तुम्ही त्यांना सबसिडी दिली तर आय थिंक इट इज ओके. आणि मग एक एक्झाम्पल होतं समजा एक दुनियादारी खूप चालला, एक शिवाजी खूप चालला, एक काकस्पर्श खूप चालला. सो देन देर आर पीपल हू गो इन टू द मार्केट अँड से की देखो अपने को पिक्चर बनाने काय काय 2 कोटी रुपये खर्च येतो. बिझनेस मॉडेल. हां मग गव्हर्नमेंट 40 लाख रुपये देते. पिक्चर समजा तुम्ही दुनियादारी चालला 30 कोटी रुपयाचा बिझनेस केला आपला 50% तर करेल मग 15 कोटी. अँड नाव दे पेंट अ पिक्चर ॲज इफ यू जस्ट गो मेक अ फिल्म अँड मेक मनी. ते आता राहिलेलं नाही आहे. द प्रॉब्लेम हॅज हॅपन्ड इज की कुठेतरी त्याच्यावरती ना एक कंट्रोल पाहिजे. अदरवाईज वी आर गोईंग बॅक. म्हणजे मराठी सिनेमाला जे आता म्हणजे टुडे इफ यू आस्क मी टुडे माझा एक सिनेमा आता रेडी आहे तो मी दरवेळेला IPLमध्ये रिलीज करीन. बट टुडे इफ यू आस्क मी तुला मराठी सिनेमा करायचा आहे का मी व्हेरी कॅपिटल लेटर्समध्ये NO म्हणेन. नो. काय आता हिंदीमध्ये यू गेट कॉट इन द स्टिरियोटाइप्स. त्यांना तेच हवं असतं की एक आयदर यू मेक अ रिमेक फ्रॉम अ साऊथ इंडियन फिल्म और इंग्लिश फिल्म बिकॉज द प्रोड्युसर्स ऑल्सो अँड द ॲक्टर्स ऑल्सो वॉन्ट टू सी वॉट दे गोइंग टू डू. मराठी वॉज द ओनली प्लेस वेअर यू कुड एक्सपेरिमेंट विथ आयडियाज. सी जसा डिमांड जसा सप्लाय असतो ना आपल्याकडे सप्लाय जास्त झाला आहे. आणि आता बरेचसे हिंदीतले लोक सुद्धा मराठीकडे वळत आहेत अँड नॉट नेसेसरीली द क्वालिटी गोज अप पण त्याच्यासाठी एक हाईप होते असं वाटतं का तुम्हाला? होतं ना. तर माझं तेच म्हणणं होतं की आता एक पिक्चर म्हणजे वाय डज वन फील द नेसेसिटी ऑफ मेकिंग नो एंट्री इन टू मराठी. नो एंट्री हॅज बीन अ ह्यूज हिट ऑल ओव्हर द कंट्री. बरं महाराष्ट्र एकच राज्य असेल जिथे हिंदी तेवढंच बोललं जातं जेवढं मराठी बोललं जातं. सो एव्हरीबडी इज सीन दॅट फिल्म. आय वुड प्रिफर समवन वॉन्ट्स टू डू एक चांगला तामिळ सिनेमा असेल तो इथे करायचा असेल तर आय वुड रिअली ॲप्रिशिएट इट की काहीतरी एक वेगळा विषय इथे येतो. का वाय डू वी वॉन्ट दॅट. म्हणजे टुडे आय फील आय वुड बॅक सुजय डाके मोर दॅन सच पीपल इज बिकॉज ॲटलीस्ट दे ब्रिंगिंग समथिंग टू द टेबल. तुम्ही तुमच्या कपॅसिटीमध्ये हा प्रयत्न केलाय बॅकिंग समवन लाईक सुजय फॉर अ फिल्म लाईक शाळा ज्याची स्टोरी फॉर्म्युलेटली बघितली तर कम्प्लिटली हटके होती पण ती इतकी सिनेमॅटिकली सुंदर केली होती. त्याचा सिनेमाचा ग्रॅमर सुंदर होतं. सो हाऊ डिड यू आयडेंटिफाय हिम आणि हाऊ डिड यू डिसाइड? काय झालं दॅट वॉज अगेन वन ॲक्सिडेंट. मला ना कुठेतरी सांगितलं की ती केतकी माटेगावकर त्यात होती. तर आय वॉन्टेड टू कास्ट फॉर सम फिल्म. तर म्हणाल ती मुलगी बघ त्याचे प्रोमोज आहेत यूट्यूबवर. तर आय सॉ इट आणि बिफोर केतकी बिकेम
I definitely took her in the film. But then I was so impressed by what I saw. So I think within 24 hours we had struck a deal. म्हणजे मला रात्रभर झोप आली नाही. मी द फर्स्ट थिंग इन द मॉर्निंग आय लेफ्ट at 7 o'clock to go to Pune. By the time I was in Lonavala, I had found out Sujay's number. Yeah. And by the time I reached Pune, we had met. So it was a passion project. Passion. Because I could judge that this guy knows his cinema. One film which escaped my hand was Fandry. But that is one film, again, I have very high hopes from. Which releases next month. Next month. आणि बरं का वाटलं की they got someone like a Z backing it and SL Vision backing it. So I know that cinema will reach the audience. पण आता तेच झालं ना की काय वी नीड काय म्हणतात स्ट्रक्चर्ड ऑर्गनायझेशन. काय झालं आहे आज झीने डेफिनेटली मराठी सिनेमाला एका वेगळ्या लेवलला नेऊन ठेवला. पण अगेन आता काय होतं कम्पॅरिझन येतात ना मग दुसरा सिनेमा जो येतो टी व्हीवर तर ही कांट मॅच अप टू झी स्टँडर्ड्स ऑफ मार्केटिंग द फिल्म. So and he doesn't have the financial power to fight them. त्यामुळे काय झालं आहे कुठेतरी वी हॅव टू फाइंड अ मॉडेल थ्रू द प्रोड्युसर असोसिएशन वेअर वी हॅव वन काय म्हणतात त्याला फंड जिथे तुम्ही प्रत्येक पिक्चर प्रोड्युसरनी एवढे पैसे टाकावे तर फिल्म विल बी मार्केटेड प्रॉपरली. दॅट ब्रिंग्स मी टू माय नेक्स्ट क्वेश्चन. हिंदीमधले लोक मराठी सिनेमात येत आहेत. फॉर एक्झाम्पल वी सॉ रितेश देशमुख प्रोड्यूस अ फिल्म कॉल्ड बालक पालक विच वॉज अ लँडमार्क फिल्म. इट वॉज अ फॅन्टॅस्टिक फिल्म. आणि मग अक्षय कुमारने 72 मैल सारखी एक फिल्म केली. ऑफकोर्स या फिल्मचा सब्जेक्ट इंटरेस्टिंग होता बट क्वालिटी वाईज आय एम नॉट सो शुअर. सो वेन हिंदी पीपल कम इन टू मराठी फिल्म्स तेव्हा त्याचं हाईप जास्ती होतं का आणि त्याच्यामुळे क्वालिटी सफर होते का? लेट मी गिव्ह अक्षय कुमार हिज ड्यू बिकॉज ॲटलीस्ट ही डिड अ फिल्म लाईक 72 मैल एक प्रवास. ही डिडंट डू लाईक फिल्म की माझ्या बायकोचा तिसरा नवरा बिवरा टाईप्स काही केलं नाही त्यांनी. So at least he tried to do something different. There are so many times when what you read or what you hear, it doesn't translate onto cinema. True. So somewhere that was the case. पण मला वाटतं की at least nobody said that film was a crass film or a trash film. No. असे काही प्रोड्युसर्स आले ना तर मला वाटतं डेफिनेटली हेल्प. रितेश सी what happens is again a बालक पालक without Ritesh's support nobody would have known that film. People wouldn't have noticed it. सो दिस पॉझिटिव्हिटी विच कम्स इन टू द ते हे खूप वापरता येईल. अगेन एक मोठा प्रश्न उभा राहिला ती सॅटेलाईट मार्केट. एव्हरी चॅनल हू बायज फिल्म दे हॅव अ एक्स बजेट की एवढं आम्ही स्पेंड करू सॅटेलाईट बाईंगवर. ते आपण वी आर आय थिंक 5 times more films are being made than the numbers they need. त्यामुळे what is going to happen? And now they have a choice. So ऑटोमॅटिकली सॅटेलाईट मार्केट हॅज क्रॅश्ड. सो डेंजरस आहे वो ट्रेंड. मराठी सिनेमा जर का थ्राईव्ह व्हायचा असेल विच इट कॅन नंबर्स कमी होणं खूप गरजेचं आहे. आय थिंक 40 फिल्म्स अ इयर इज आयडियल. There you have it. Mahesh Manjrekar speaking to us about the business of Marathi cinema.